स्वागत आहे आपलं शेट माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते खरंच खूप कडक असाच झालेला आहे. कारण आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो मुळशी पॅटर्न स्टाईलमध्ये जे काही व्हिडिओ एडिटिंग कशी करायची बर्थडे स्पेशलची ते आपण ह्या आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ह्या व्हिडिओचं जे काही डेमो आहे ते तुम्हाला आपल्या एवढ्या इंट्रो झाल्यानंतर दिसून येईल. त्यात काही विषय नाही. आणि मित्रांनो, हे काही व्हिडिओ आहे एकदम इंस्टाग्रामला ट्रेंडिंग चालू आहे. त्याचबरोबर हे काय डायलॉग आहे, आप्पा स्पेशल डायलॉग, हे देखील तुम्हाला जास्त करून शक्यतो दुसऱ्या चॅनलवरती मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे तो कृपया करून पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा कृपया करून. मित्रांनो, तुम्हाला खूप दिवसातून सांगतोय की व्हिडिओ आज आहे तो प्लीज पूर्ण बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं फ्री असतं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचं जे मटेरियल असतं ते आपण फ्रीमध्ये देत असतो. आणि बीटमार्क इफेक्ट आहे ते देखील फ्रीमध्ये देत असतो. त्या सर्वांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून काही डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे तिथं जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तिथून तुम्ही जॉईन झाल्यानंतर व्हिडिओचं मटेरियल तुम्हाला आजच्या व्हिडिओचं मटेरियल उद्या असं आपल्याला भेटत असतं. ठीक आहे मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ येतो लगेच चालू करून देऊया. म्हणतात ना, दो दिल एक जान, तसंच आमचं काय ते साथ साथ वो है मेरे गम में, मेरे दिल की हर खुशी में. जिंदगी में वो नहीं तो कुछ नहीं है मेरी जिंदगी में. कुछ न जाए ये क्षमा है तो. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी अलाइट मोशन ॲप लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाउनलोड करून घ्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरून. ठीक आहे, तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही सिम्पली टेलिग्रामला जॉईन व्हायचं आहे आणि पिन केलेलं अलाइट मोशन डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करायचं आहे आणि जे आपली काही बीट मार्क आणि शेक इफेक्ट आहे त्याला देखील डाउनलोड करून घ्यायचं आहे, म्हणजे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इम्पोर्ट केल्यानंतर आपले सर्वात पहिल्यांदा आपली बीट मार्क ओपन करायची. ठीक आहे, ओपन केल्यानंतर आपल्याला असं दिसेल की तर इथे मित्रांनो आपल्याला दिसतं आहे की जे काही सॉन्ग आहे ते ॲड आहे. एक PNG ॲड आहे, 2 नंबरची PNG आहे ॲड आहे. ठीक आहे, तर आपल्याला सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपलं मटेरियल ओपन करायचं आहे. आपण मटेरियल दिलेलं आहे तुम्हाला, तर तिथं ही कशा प्रकारचा व्हिडिओ असेल तर तो ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर ॲड केल्यानंतर त्याला नेक्स्ट बीटपर्यंत लॉंग आहे का नाही पाहायचं आहे. ठीक आहे, तर नंतर हे व्हिडिओ क्लिक करायचे, 3 डॉट टच करून फुल स्क्रीन करायचं आहे आणि असं मूव एंटर फॉर्ममध्ये जाऊन थोडंसं सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, नंतर त्याला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि पूर्ण खाली खेचून द्यायचं आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट स्टेप आपली जी आहे ती इथं आपल्याला यायचं आहे 5.22ला. ठीक आहे, त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपलं मटेरियल ओपन करायचं आहे आणि आपण एक ओव्हरलॅप इफेक्ट दिलेला आहे तुम्हाला 9 सेकंद, पण तो आपल्याला फक्त कट करून 9.18ची बीट आहे तिथपर्यंत लॉंग ठेवायचा आहे, उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. ठीक आहे, नंतर त्या ओव्हरलॅप इफेक्टवर क्लिक करायचे, ब्लेंडिंगवर जायचं आहे, लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर एवढं झाल्यानंतर सिम्पली आपल्याला तुम्ही पाहू शकता की थोडंसं इफेक्ट त्याला बसलेलं आहे. तर सिम्पली तुम्ही एकदा बॅक येऊन बॅक आल्यानंतर आता शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि पहिली आपली PNG जी काय आहे त्या PNGवर क्लिक करायचं, इफेक्ट्सवर जायचं, 3 डॉटवर टच करून कॉपी पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, नंतर बॅक यायचं आहे अशा प्रकारे आणि चालू प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि पहिली जी काय PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचं आहे, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट ही प्रोसेस आपण करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो आता इथं पुढे बीट आहेत भरपूर, तर त्या बीटने आपल्याला जे काय मॉडेल आहे त्याचे फोटो लावायचे आहेत. ठीक आहे, तर आपण यायचं आहे 9.18ला, प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आता जे काय आपलं मॉडेल असेल तर आपण पहिल्यांदा इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्या मॉडेलचा जो काय फोटो सिलेक्ट केलेला आहे आपण तो फोटो सिलेक्ट करायचा अशा प्रकारे, नेक्स्ट बीट लिहायचं आहे आणि उरला पार्ट कट करून द्यायचा. ठीक आहे, नंतर फोटो क्लिक करून 3 डॉटवर टच करून फुल स्क्रीन करून द्यायचं. ठीक आहे, तर याच प्रकारे आपण ऑल फोटो आहेत ते लावून घेऊया. तर मित्रांनो, आपण जे काही मॉडेलचे फोटो होते ते ऑल लावून घेतलेले तुम्ही पाहू शकता बीटने. तर फोटो लावल्यानंतर आपण इथून सिम्पली बॅक येऊन शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा आहे. 2 नंबरचा जे काय मॉडेलचा फोटो आहे तो क्लिक करून इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर टच करून कॉपी पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, नंतर चालू प्रोजेक्ट ओपन करून आत्ताच मी जे काही मॉडेलचे फोटो ॲड केलेत ते तेच आहे आणि त्या फोटोचा मी आधी इफेक्ट दिला आहे तुम्हाला दिसू शकतो.
तर पहिल्यांदा आपल्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉट टच करून इथे पेस्ट इफेक्टचं एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो याच प्रकारे आपण ऑल फोटोज हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. नंतर आपल्याला यायचं आहे 9.18ला. तिथं आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आता तुम्ही पाहू शकता की इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपलं जे काही अल्बममध्ये जाऊन आता व्हिडिओचं जे मटेरियल आहे तिथे जायचं आहे आपल्याला. तिथे गेल्यानंतर आपण शॅडो पेज दिलेली आहे ती लास्टला येऊन अशा प्रकारे लॉंग करायची आहे. नंतर स्टार्टला यायचं प्लसवर टच म्हणजे 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करायची आहे. नंतर याचं आहे 9.18ला. तिथं आल्यानंतर प्लसवर क्लिक करायची. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपण व्हिडिओ जे काही एक PNG यूज केलेली आहे जिगरी वाढदिवस आबळभर डिगभर शुभेच्छा तर ती लास्टपर्यंत लॉंग करायची आहे. स्टार्टला यायचं आहे. नंतर तिला अशा प्रकारे मूव अँड टर्न फ्रेममध्ये जाऊन सेट करायचे आहे. तुम्ही याला तुमच्या ॲडजस्टनुसार लहान मोठं करू शकता. ठीक आहे. तर आपण याला एवढं असं ठेवून देऊया. तर ओके मित्रांनो, एवढं असं लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता तर सिम्पली आपल्याला यायचं आहे ते 9.18ला. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपण जे काय ओव्हरला इफेक्ट दिलेला आहे तर तो ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग करायचं आहे, लाईटवर जाऊन स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे. आपली लास्ट बीट आहे ते तेच आहे आणि नंतर उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. ठीक आहे. नंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली स्टार्टला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे. इमेज विंडोमध्ये जाऊन आपला जे काय लोगो असेल तर तो लोगो आपण सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे वॉटरमार्क तुमचं इंस्टाग्रामचं वगैरे वॉटरमार्क असेल तर तो लोगो सिलेक्ट करून लास्टपर्यंत लॉंग करायचा आहे. नंतर सिम्पली ब्लेंडिंगवर जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे. नंतर त्या लोगोला असं प्रकारे थोडंसं छोटंसं करून घ्यायचं आहे आणि तुमच्या ॲडजस्टनुसार त्याला तुम्ही कुठेही सेट करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ असा काय होता तर व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी वरील ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आणखीन एक ॲरोवर क्लिक करून ह्याची जी क्वालिटी वगैरे आहे ती सेट करायची आहे आणि एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्टला टाकायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा झाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.